रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे। मुंबई गोवा महामार्ग पुराचं पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील पुराच्या पाण्यामध्ये बस अडकली आहे। गुडघावर पाणी आहे, एकेरी वाहतूक सध्या सुरू आहे अशी माहिती मिळते। मुंबई गोवा महामार्गावर सध्या पुराचं पाणी आल्यामुळे इथली वाहतूक सध्या विस्कळीत झालेली आहे। पावसाचा जोर सुद्धा कायम आहे आणि त्यामुळे पुराचं पाणी ओसरत नाही, ते वाढत चाललंय। या पुराच्या पाण्यामध्येच एक बस अडकून पडलेली आहे। गुडघावर पाणी आहे आणि त्यामुळे इथली वाहतूक सध्या एकेरी सुरू आहे। ही दृश्य एक बस अडकून पडलेली आहे। मुंबई गोवा महामार्गावर पुराचं पाणी आलेलं आहे। हा संपूर्ण महामार्ग जलमय झाल्यामुळे इथल्या वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालाय। एकच लेन इथे सुरू आहे, एकच मार्गिका सुरू आहे।